शिंदेंनी सेना फुटली, सरकार स्थापन केलं, पण आता शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक असा वाद पाहायला मिळतो। त्याची सुरुवात झाली ती पुण्यातून। आदित्य ठाकरेंची पुण्यातील कात्रज चौकात सभा होती। त्यांच्या सभेवरून कार्यकर्ते जात असताना त्यांनी बंडखोर उदय सामंतांच्या गाडीची काच फोडली। पण हा हल्ला अचानक झालाय का? तर नाही, या हल्ल्याचं हिंगोली कनेक्शन आहे। हिंगोलीच्या शिवसेना संपर्क प्रमुखांनी कार्यकर्त्यांना चेतावणी दिली होती। ते नेमका काय म्हणाले ते ऐका। आणि म्हणून जे जे जिल्हा प्रमुख पदासाठी इच्छुक आहे त्या सगळ्यांना माझं आव्हान आहे, ज्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये चार गद्दारांच्या गाड्या ज्या गावामध्ये येतील आणि पहिली गाडी जो फोडेल सेना संपर्क प्रमुख बबन थोरातांनी 2 दिवसांपूर्वी हे वक्तव्य केलं आणि त्याचे पडसाद पुण्यात उमटले। सेना कार्यकर्त्यांनी थेट उदय सामंतांची गाडी फोडली। सामंतांनी तक्रार दाखल करताच गुन्हा दाखल झाला। इतकंच नाही तर पुण्याचे शिवसेना शहर प्रमुख संजय मोरे यांच्यासह 5 जणांना अटकही झाली। चितावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी बबन थोरातांविरोधात गुन्हाही दाखल झाला। त्यांना मुंबईतून ताब्यातही घेतले। या हल्ल्यानंतर शिंदे विरुद्ध ठाकरे गट असा वाद चिकळण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण या प्रकरणी पुढे काय घडतं हे आपल्याला पाहावं लागेल। ब्युरो रिपोर्ट, मुंबई तक।